भगत, जिल्हा परिषद शाळा कालापांडे। आम्ही या ठिकाणी दोन दिवसीय लाक्षणिक उपोषण आयोजन केले आहे। तर यामध्ये आम्ही धारणी आणि चिखलदरामधले जे अन्यायग्रस्त शिक्षक आहेत त्या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे। आमची मागणी एकच आहे की आम्हाला या वर्षी तरी तूर्तास बदल्या देण्यात यावा, कारण 3 वर्षापासून या ठिकाणी बदल्या झालेल्या नाही आहे। आमच्यासारखे अनेक अन्यायग्रस्त शिक्षक सतत याच्यामध्ये भरडले जात आहे आणि आम्हाला खूप त्रास होत आहे। आम्हीच का बरं इकडे सेवा करावी, दरवर्षी बदल्या व्हावा, जी आर आहे तर त्यानुसार तुम्ही अंमलबजावणीसुद्धा करावी अशी आमची मागणी आहे। तुम्ही फ्लेक्सवर बघितल्याप्रमाणे आमच्या मागण्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये मेंदूच्या आजाराने ग्रस्त जे शिक्षक आहेत त्यांचाही उल्लेख केलेला आहे। जी आरमध्ये त्यांना संवर्ग 1 मध्ये स्थान दिलेलं आहे। म्हणणे एकच आहे की त्यांच्यासुद्धा आजाराची जिल्हा याच्यामध्ये रुग्णालयामध्ये त्यांची योग्य ती तपासणी व्हावी, परखड तपासणी व्हावी आणि त्यामध्ये त्यांचा योग्य तो निकाल लावून त्यांना योग्य ती कारवाई करण्यात यावी, कारण बोगस प्रमाणपत्र अनेक जणांनी सादर केलेले आहेत। तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी लक्षणीय उपोषणाला बसलो आहोत आणि यापुढे सुद्धा हेच चालूच राहील जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही। धन्यवाद। हे 2 दिवसीय लक्षणीय उपोषण आहे, यामध्ये दुर्गम भागात जे काम करत आहे आणि चिखलदरा विशेषतः येथील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी या ठिकाणी बसलेले आहे। आमची प्रमुख मागणी आहे की बदली पोर्टल लवकरात लवकर सरकारनं सुरू करावं। त्या मागील 17 आणि 18 बदल्या झाल्या होत्या, त्याचप्रमाणे तसंच पोर्टल यावर्षीसुद्धा लवकरात लवकर सुरू करावं आणि हे पोर्टल संतगतीने सुरू आहे। सध्या सरकारचं जे प्रशासन आहे संतगतीनं त्यावर कारवाई सुरू आहे, ती कारवाई गतिमान व्हावी जेणेकरून मेच्या आधी सर्व ही प्रक्रिया आटपून शिक्षक हे आपापल्या शाळेवर रुजू झाले पाहिजे, असं होताना दिसत नाही आहे सरकारकडून। त्यामुळे आम्ही हे आता हे पहिलं अस्त्र आम्ही उद्गारलं आहे की लाक्षणिक संप करावा 2 दिवसीय, आणि त्यानंतर जर आमच्या मागण्या जर अजूनही झाल्या नाही, मान्य झाल्या नाही, अन्याय हा मान्य अन्यायच होऊन राहिला तर आम्ही आमरण उपोषण भविष्यकाळात। मी जिल्हा अध्यक्ष अजय साव, दुर्गम क्रांती शिक्षक संघटना अमरावती।